तुम्ही जेव्हा 10 कोटीची कंपनी करताय आणि यू आर ॲस्पायरिंग टू बी 100 crores, खूप मोठा मार्केट असला तर तुम्हाला काहीच मिळणार नाही. तर तुम्हाला तो मार्केट असा डिफाईन करता आला पाहिजे की ज्याच्यामध्ये तुम्ही लीडर असू शकाल. ओके. जर तुम्हाला जर 100 कोटीचं टार्गेट असेल तुमचं, तर तुमचं मार्केट 500 कोटीपेक्षा जास्ती नसायला पाहिजे. कारण तुम्हाला जर लीडर व्हायचं असेल कुठल्या मार्केटमध्ये तर 20% मार्केट शेअर असणं आवश्यक आहे. आपल्या महाराष्ट्रात आणि मराठी लोकांमध्ये सेल्समनला आपण खूप तुच्छ मानतो, पण रियालिटी अशी आहे की उद्योजकता इज ऑल अबाउट सेलिंग. म्हणजे तुम्हाला नवीन एम्प्लॉई घ्यायचं असेल तरीसुद्धा त्याला तुम्ही सेल्स करावं लागतं. तुम्ही नवीन कस्टमर आणायचं असेल तरी सेल्स करायला पाहिजे. आणि जो सेल्स करतो तोच उद्योजक होऊ शकतो नाही. तो फाउंडर आला की त्याचा ड्रायव्हर येऊन त्याचा डबा आणि बॅग घेऊन बसतो. जेवायला तो फाउंडर वेगळा बसणार. मग असं जर केलं तर मग तो तुमच्या बरोबरीने नाही का, सगळे पीपल वर्क फॉर यू होतात, वर्क विथ मी होत नाही. वर्क विथ मी असतील तर माझे रूल्स आणि कंपनीचे बाकीच्यांचे रूल्स ॲज फाउंडर सेम असावे. की ॲज अ लीडर यू हॅव टू डिस्करेज पीपल फ्रॉम कंप्लेनिंग अबाउट समवन एल्स टू यू. हो. कारण हा येऊन म्हणतो की अरे बाबा तो खूप बेकार काम करतो आहे. मग असं आहे ना, मग तू त्याला जाऊन सांग ना, मला कशाला सांगतो. राईट. हा जर तुम्ही स्टॉप केला ना, हा जो जनरल गॉसिप चार्ट आहे त्याच्याने हा कॉर्पोरेट पॉलिटिक्स जे आहे ते बऱ्यापैकी ट्रान्सपरंट आहे. आणि तुम्ही कसं बिहेव करता दॅट डिटर्मिन्स युअर कल्चर. नॉट तुम्ही काय म्हणता त्याच्यापेक्षा तुम्ही काय करता रोजच्या रोज त्याच्यावरती कंपनीचे लोक किंवा बाकीचे लोक पण ते बघत असतात तुम्ही काय करता ते. प्रत्येकाने उद्योजक व्हावंच का आणि होणं शक्य आहे का? कठीण आहे प्रश्न हा. नमस्कार, मी शार्दुल कदम आणि तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे नवा व्यापारच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आणि प्रत्येक वेळेला मी म्हणतो की आज मी खूप एक्सायटेड आहे, पण आज मी ओव्हरवेल्म्ड आहे. खरं तर माझं असं झालं ना की खेळण्याच्या दुकानात गेल्यावरती लहान मुलाचं कसं होतं की काय घेऊ आणि काय नको, तसं झालं. मग आज मी ज्यांच्यासोबत बसलो आहे मला इतके प्रश्न विचारायचे आहेत, इतके इन्साईट समजून घ्यायचे आहेत. कारण या स्केलवरती असणाऱ्या, या स्टेजवरती असणाऱ्या व्यक्तींचा ॲक्सेस आपल्याला खूप कमी मिळतो. सो पुढच्या 1 तासात मी जेवढं काही मिळेल तेवढं स्क्वीज इन करण्याचा प्रयत्न करणार. त्यामुळे थोडासा फॉर्मॅट इकडे तिकडे जाऊ समजून घ्या. सो आज आपल्यासोबत आहेत आनंद देशपांडे सर. खरं तर मी ओळख करून द्यायची गरज नाही आहे, पण तरी एक बेसिक नामं मात्र सांगून टाकतो. तुम्ही सरांना ओळखताच. सर पर्सिस्टंट सिस्टमचे चेअरमॅन अँड मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. सर मला खूप खूप आनंद वाटतोय की आज आपण या पॉईंटला भेटतोय की जेव्हा दिया सरांनी 3 लाख नॅनो आणि मायक्रो एंटरप्रेन्योर्सना एकत्र आणलेलं आहे, त्यांना मदत केलेली आहे. सो तिथूनच सुरुवात करूया सर. हे 3 लाख एकत्र आल्यानंतर जेव्हा तुम्ही या 3 लाख एंटरप्रेन्योर्सना गाईड केलं तेव्हा काय पॉईंटला तुम्हाला एक चुणूक जाणवली त्यांच्यामध्ये? फर्स्ट थँक्यू तुम्ही बोलवल्याबद्दल. तुमचा शो खूपच चांगला आहे आणि बरेच ठिकाणी बघितले. बाकीच्या लोकांचे पण मी आजच्या शोच्या आधी बघितल्यामुळे मला थोडासा अंदाज आहे. त्यामुळे थँक्यू फॉर इन्व्हायटिंग मी. दयासरा फाउंडेशन हे आज यावर्षी आमचे 11 वर्ष पूर्ण झाले. आणि दयासरा फाउंडेशन जे आहे ते असं आपण माझ्या करिअरमध्ये मी लर्न, अर्न आणि रिटर्न या कॉन्टेक्स्टमध्ये 11 वर्षापूर्वी विचार केला की आपण सोसायटीसाठी काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करायला पाहिजे आणि काहीतरी असा प्रॉब्लेम उचलायला पाहिजे जो बरेच वर्ष चालेल आणि एक्सायटिंग पण असेल. त्या कॉन्टेक्स्टमध्ये थोडा विचार केला की आपण उद्योजक कसे तयार करावे आणि कुठे उद्योजकांची गरज आहे. आणि असं लक्षात आलं की सर्वात छोटे लघु म्हणजे अतिलघु म्हणू आपण, त्यांना आम्ही नॅनो एंटरप्रेन्योर म्हणतो, म्हणजे 5 लाख ते 1 कोटी असे आपल्या देशात खूप जास्ती प्रमाणात आहेत. आणि ते 70% आपले जे जॉब्स आहेत भारतामध्ये ते सर्व SMBमध्ये आहेत आणि त्यातले बरेचसे अतिलघु म्हणजे नॅनो एंटरप्रेन्योर्समध्ये आहेत. तर ॲक्च्युली आपल्याला इकॉनॉमी किंवा आपल्याकडे जॉब्सची सर्वात जास्त आवश्यकता आहे आणि ते जर व्हायचं असेल तर या छोट्या उद्योजकांनी सक्सेसफुल होणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून आम्ही ही दयासरा फाउंडेशन म्हणून सुरू केली. तसं मागच्या 2 आठवड्यापूर्वी आमचे 3 लाख टोटल प्लॅटफॉर्म युजर्स झाले, विच वॉज अ बिग डील फॉर अस. आणि अर्थात हे महत्त्वाचा टप्पा आहे, पण जेव्हा आपण पूर्ण मार्केट बघतो त्याच्यामध्ये 3 लाख खूप छोटे होतात. तर आता आमची पुढची ॲम्बिशन अशी आहे की 11 वर्ष लागले 3 लाख व्हायला. असं फ्रेमवर्क आणि पार्टनरशिप्स तयार करायचे की एका वर्षामध्ये 5 लाख नवीन उद्योजक तयार व्हावे किंवा नवीन उद्योजक आपल्याशी जोडले जावे आणि त्यांना काय लागेल ते आपण देऊ शकतो. असं एक
आय होप नव्या Plan व्यापारच्या आहे. माध्यमातून अजून आम्ही लाखभर तरी ॲड करू शकू. लेट्स होप सो. सर कायम आपण जेव्हा एंटरप्रेन्योरशिपबद्दल बोलतो तेव्हा आपण हे करतो की तुम्ही जेव्हा कंपनी किंवा कोणताही उद्योग चालू करता तेव्हा कायम आपण पुढे काय करणार आहोत याचा विचार करून त्याच्यात बीजं रोवली पाहिजेत. आणि जनरली स्टार्टअपच्या भाषेत बोलायला गेलं तर आपण म्हणजे मी पण बऱ्याच स्टार्टअपच्या 0 to 1 फेजमध्ये खूपदा सहभागी झालेलो आहे. त्याच्यात एन्जॉय केलेलं आहे आणि मजा पण आली आहे. त्यात कायम बऱ्यापैकी जमलेलं आहे की 0 to 1 जात आलेलं आहे. 1 to 10 बद्दल बघितलेलं आहे. पण तुम्ही जेव्हा आता ॲट अ स्केल बसलेला आहात, जेव्हा 100 to म्हणजे 100x 1000x लेव्हलला तुम्ही काम करताय, तेव्हा व्हॉट वुड यू सजेस्ट? तुम्ही काय आम्हाला सजेस्ट कराल? काय सांगाल की तुम्ही जेव्हा चालू करताय तेव्हा काय विचार केला पाहिजे? ते बीज स्केलेबल असलं पाहिजे. त्याच्यासाठी काय त्याच्यात त्या DNA मध्ये रोवलं पाहिजे? तसं आहे की बिझनेस हा जो आहे ना असा सिक्वेन्शियली ग्रो नाही होत. माझं असं ऑब्झर्वेशन आहे की ते सिक्वेन्स ऑफ एस कर्व्स म्हणतो आपण. म्हणजे असं काहीतरी करतो आपण, मग ग्रोथ दिसते आणि मग ती फ्लॅटन आउट होते. आणि एका एस कर्व्हपासून दुसऱ्या एस कर्व्हपर्यंत जायला एक डिस्कंटिन्युटी असते. म्हणजे जे काय आपण पहिल्या ऑर्बिटमध्ये किंवा पहिल्या एस कर्व्हमध्ये चालवलं ते दुसऱ्यामध्ये चालत नाही. दुसऱ्यामध्ये वेगळ्या गोष्टी कराव्या लागतात, तिसऱ्यामध्ये अजून वेगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि कंपनीला दर एव्होल्युशनमध्ये सो टू से आपलं स्वतःला रिइव्हॉल्व करावं लागतं आणि रिडिस्कवर करावं लागतं. हे रियालिटी आहे. त्यामुळे जेव्हा छोटा उद्योजक असतो तेव्हा त्यांनी एकाच वेळेस खूप मोठा कसा होणार आहे किंवा माझं 10,000 कोटीचा बिझनेस कसा होणार आहे, हा जेव्हा मी 1 कोटीचा चालवत असतो तेव्हा काही तेवढा विचार करायची गरजही नाही आणि क्षमता पण नसते. त्यामुळे पहिला जो थोडा क्लिफ आहे 10 कोटी, 10 पट, 15 पट, 20 पट, हे करायसाठी काय लागेल ते त्याचा विचार करून त्या स्टेजला न्यायचं आणि मग त्याच्यानंतर दुसऱ्या ऑर्बिटला चेंज करून पुढच्या ऑर्बिटला जायचं. असं ही कंपनीची ग्रोथ होत राहते. पण तुम्ही म्हटल्याप्रमाणे ना कसं आहे की हे जरी करत असलं तर सर्वात महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत, तर एक तर टीम. तर टीम कशी मॅनेज करायची आणि टीमची रेडीनेस कशी तयार ठेवायची आणि लोकांनी कसं स्केल करायचं, कंपनी स्केल होते त्यात तो एक खूप महत्त्वाचा भाग आहे. आणि तुमचं जर ऑर्गनायझेशन लर्निंग ऑर्गनायझेशन असेल तर हे करणं सहज शक्य होतं, नाहीतर हे करणं थोडं कठीण होऊ शकतं. त्याशिवाय कसं आहे की गुड प्रोसेसेस जे म्हणतो, एथिकल प्रोसेसेस वगैरे, ते तर तुम्ही पहिल्यापासून केले तर जेव्हा कंपनी स्केल होते तेव्हा तुम्हाला असे काही गोष्टी सापडत नाही की अरे आम्ही हे करायला पाहिजे होतं आणि ते झालं नाही, आमचे हे प्रोसेसेस कंप्लीट नाही आहेत किंवा जे काय तुमचे फंडामेंटल व्हॅल्यूज आणि एथिक्स असतात दे हॅव टू बी सेट अप अर्ली ऑन. म्हणजे ते ओव्हरऑल ते जेव्हा कंपनी स्केल होते तेव्हा तुमचे एथिक्स स्टे रिमेन विथ यू. सो दोज आर द इम्पॉर्टंट थिंग्स. सर तुम्ही बोलता एस कर्व्हबद्दल बोलला की हो. ज्याच्यात एका पॉईंट नंतर तुम्ही थोडंसं आर्बिट चेंज करावं लागतं तुम्हाला पुढच्या टप्प्यात जाण्यासाठी, पुढच्या स्केलला जाण्यासाठी. पण तेव्हा म्हणजे बऱ्याचदा आपण स्टार्टअपमध्ये त्याला कधी-कधी पिव्हट म्हटलं जातं. म्हणजे समटाईम्स यू विल हॅव टू पिव्हट टू चेंज इंटू अनदर ऑर्बिट. सो पिव्हट करताना काय गोष्टींबद्दल कोणत्या अशा गोष्टी असू शकतात की बाबा ह्या प्रिन्सिपल्स मी चेंज करेन, पण ह्या कधी चेंज करणार? म्हणजे त्याला काही अशा गोष्टी असू शकतात की बिझनेसमध्ये ह्या फंडामेंटल व्हॅल्यूज कधीच चेंज करणार नाही मी आणि ह्या व्हॅल्यूज ओके जशी मार्केटची रिक्वायरमेंट येईल तसं आपण चेंज करू शकतो. नाही, ते कोर व्हॅल्यूज जे असतात त्या कंपनीच्या त्या मोरलेस सेम राहतात. त्या युजली चेंज होत नाहीत. पण हे जेव्हा फर्स्ट ऑर्बिट टू सेकंड ऑर्बिट शिफ्ट होते, जी सगळ्यात कठीण आहे असं मी म्हणेन. कारण फाउंडर जो असतो तो जेव्हा कंपनी तयार करतो तेव्हा त्याला ती कंपनी त्याच्या भोवती असते. म्हणजे त्याला असं वाटतं की आपण असं करावं, तसं करावं, ही माझी कंपनी आहे, लोकं माझ्याकरता काम करत आहेत. सो द कंपनी रिव्हॉल्व्ज अराउंड द फाउंडर. हा जो भाग जेव्हा आपण सेकंड ऑर्बिटमध्ये जातो तेव्हा कंपनी बिकम्स द सेंटर ऑफ द युनिवर्स अँड एव्हरीवन सॉर्ट ऑफ वर्क्स फॉर द कंपनी. ती जी ट्रान्झिशन आहे ती जनरली छोट्या उद्योजकांना किंवा फाउंडर्सला खूप कठीण पडते. तर याच्यामध्ये आम्ही आता मी गोखले इन्स्टिट्यूटबरोबर 1 वर्षाचा कोर्स करतो आहे या विषयावरती. त्याशिवाय आम्ही IIT बॉम्बेला पण एक NASSCOM बरोबर हा कोर्स करतो आहे. त्यामुळे आम्ही एक फ्रेमवर्क तयार केलं आहे की जे छोटे उद्योजक असतात त्यांना जर स्केल करायचं असेल तर त्यांनी काय करावं. तर त्यातल्या काही गोष्टी म्हणून म्हणजे ठळक लोकांना पण त्यातनं वापरण्यासाठी असतील म्हणून सांगतो. सगळ्यात पहिले कसं असतं की जेव्हा तुम्ही कंपनी एका ऑर्बिटमध्ये असता तेव्हा तुमचे जे अझम्पशन्स असतात त्या बिझनेसबद्दल की जे स्केलिंगचे अझम्पशन्स असतात ते सॉर्ट ऑफ फिक्स असतात.
जेव्हा तुम्ही पुढच्या ऑर्बिटला जाता तेव्हा ते तुम्हाला चेंज करायची गरज असते. तर ही जी ट्रान्झिशन असते की मी आता समजा 10 कोटीवर आहे आणि मला एकदम 100 कोटीला जायचं आहे, तर तुम्ही जर कंपनीमध्ये जाऊन सांगितलं की आपण 100 कोटी करणार आहे, तर लोकांना विश्वासच बसणार नाही. ते म्हणतील कुठनं आला, काय झालं, असं कसं शक्य आहे. आत्तापर्यंत तो आम्ही तर 8चे 9, 9चे 10 केले, 10चे 100 करणं कसं शक्यच नाही. हवेत बाण मारतो असं वाटतं. हां, त्यामुळे लोक तुमच्याबरोबर येणार नाहीत. सो पहिली स्टेप आम्ही काय सांगतो लोकांना की तुम्ही त्याचा एक पेंटेड पिक्चर तयार करा. म्हणजे तुमची कंपनी 100 कोटीला कशी दिसेल ह्याचं एक व्हिज्युअलायझेशन तयार करा, जे तुम्ही आणि तुमच्या टीमनी सगळ्यांनी बघून ते बायन केलं पाहिजे की अरे आपण जेव्हा 100 कोटीची कंपनी असू तेव्हा इतकी मोठी असू, इतक्या ठिकाणी असू, अशा प्रकारचे उद्योग असतील, असे प्रॉडक्ट्स असतील, जे काय असेल ते. जेव्हा लोकांना असं कळतं की आपण कुठे जातो आहे तेव्हा ते यायला तयार होतात. आणि ही फाउंडरची जबाबदारी आहे की आपण डिरेक्शन द्यावी आणि कुठे आपण चाललो आहे ते दाखवावं. हा पहिला भाग झाला. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा पार्ट आहे लिडरशिप. आपण 1 कोटी, 10 कोटी, 15 कोटी, 100 कोटी, 1000 कोटी जरी म्हटले तरी आपण मार्केटच्या कॉन्टेक्स्टमध्ये खूप लहान असतो. तर अशा लहान कंपनीजना नवीन मार्केट क्रिएट करणं खूप कठीण असतं. सो इट इज व्हेरी इम्पॉर्टंट की कंपनीज फोकस ऑन लिडरशिप इन अ मार्केट. म्हणजे कसं होतं मार्केट लिडरशिप खूप महत्त्वाची आहे. जर कुठलाही मार्केट बघितलं आपण तर मार्केटमध्ये नॉर्मली टॉप 3 लीडर जे असतात त्यांना सर्वात जास्ती मार्केट मिळतो. बाकीचे लोक रेस्ट ऑफ द थिंगमध्ये कंबाईन होतात. तर एक थिअरी आहे जगदीश शेठ आणि एक राज सिसोडिया म्हणून त्यांचं एक पुस्तक पण आहे या विषयावर. त्यांचं म्हणणं आहे की एका कुठल्याही मार्केटमध्ये 3 टॉप लीडर्स दे कन्झ्युम 70% ऑफ द मार्केट आणि मग हंड्रेड्स ऑफ कंपनीज आर इन द लास्ट 30%. सो तुम्ही जेव्हा 10 कोटीची कंपनी करताय आणि यू आर ॲस्पायरिंग टू बी 100 crores, खूप मोठा मार्केट असला तर तुम्हाला काहीच मिळणार नाही. तर तुम्हाला तो मार्केट असा डिफाईन करता आला पाहिजे की ज्याच्यामध्ये तुम्ही लीडर असू शकाल. ओके. जर तुम्हाला जर 100 कोटीचं टार्गेट असेल तुमचं, तर तुमचं मार्केट 500 कोटीपेक्षा जास्ती नसायला पाहिजे. कारण तुम्हाला जर लीडर व्हायचं असेल कुठल्या मार्केटमध्ये तर 20% मार्केट शेअर असणं आवश्यक आहे. ओके. ना आता असं असताना कसं काय सेगमेंट करायचं की ठीक आहे मी एवढीच कंपनी, छोटी कंपनी आहे, 100 कोटी इज ऑल्सो स्मॉल. तर या स्टेजला तुम्ही तुमचं लीडरशिप कशी एस्टॅब्लिश करायची, तर त्याच्यामध्ये प्रिसाईज मार्केट, रिजन किंवा असले काही घेऊन तुम्ही मार्केट सेगमेंट करू शकता. स्वतःचा ब्लू ओशन तयार करा. वेल स्वतःचा ओशन तयार करणं, ब्लू इज डिफरंट. पण ह्याच्यामध्ये कसं आहे की ॲक्च्युली ब्लू ओशन जे आहे ना हे छोट्या कंपनीज करू नये. ॲक्च्युली आपण त्याच्याबद्दल वेगळं बोलू. पण कसं आहे की मार्केट मेकिंग इज व्हेरी हार्ड फॉर स्मॉल बिझनेसेस. कॉस्ट ऑफ मार्केट मेकिंग इज एक्स्ट्रीमली हार्ड. छोट्या कंपनीची स्ट्रॅटेजी अशी असावी की त्यांनी एक्झिस्टिंग मार्केटमध्ये कुठेतरी टॅग ऑन करून बाकीच्यांच्या बरोबर वाढत जावं. स्वतःचं मार्केट असू दे पण नवीन मार्केट नाही करावं. म्हणजे समजा आता तुम्ही पॉडकास्ट करताय, तुम्ही पॉडकास्ट हा रेडी मार्केट आहे, त्याच्यामध्ये तुम्ही एस्टॅब्लिश करू शकता. तुम्ही जर ठरवलं मला नवीनच काहीतरी पॉडकास्ट न करून काहीतरी नवीन करायचं आहे तर ते लोकांना समजवण्यातच अर्धा वेळ जातो की तुम्ही करता काय. हां, तर हे छोट्या कंपनीजना शक्य नाही. मोठी कंपनी असते त्यांच्याकडे खूप मार्केटिंग बजेट असतं, मग ते तसल्या गोष्टी करू शकतात. पण छोट्या कंपनीजनी कुठल्या तरी सेट मार्केटमध्ये लिडरशिप डॉमिनेट करावी हा एक महत्त्वाचा भाग असतो. आणि लिडरशिपमध्ये कसं मी म्हणतो की जर तुम्हाला मार्केटमध्ये 20% मार्केट शेअर असला तर तुम्ही ऑटोमॅटिकली लीडर आहात. कारण तुम्ही 1 on 5 ऑलरेडी आहातच. आणि ॲक्च्युली बघितलं तर तुम्ही 1 in 3, 1 in 4 याल 20% मार्केट शेअर. तर 20% मार्केट शेअर कसा मिळवायचा ह्याच्यावरती आम्ही बऱ्यापैकी फोकस करतो. त्यामुळे तुझ्या उद्योगात बघ आता पॉडकास्ट पण खूप आहेत. पण तू असं केलं की ठीक आहे मराठी बिझनेस पॉडकास्ट असं तसं करून मग त्याच्यातनं अमुक तमुक इज अ लीडर इन दॅट मार्केट अशी लिडरशिप तू तयार क्रिएट केली. तर दॅट इज अ गुड एक्झाम्पल. तू जर सांगितलं मी कुठलंही पॉडकास्ट करेन आणि मी जगातल्या सगळ्या पॉडकास्टबरोबर कम्पीट करेन तर मग तुझे जे काय ते कोण तुला बघणार ना, मग लोकांना लक्षात येणार नाही. त्यामुळे ती मार्केट लिडरशिप, तुझा टार्गेट ऑडियन्स हे तू डिफाईन केल्यामुळे तुला हे शक्य झालं. तर हे महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाची ही दुसरी गोष्ट आहे. तिसरी गोष्ट मी लोकांना सांगतो की टीम कशी बनवायची. तर कसं होतं जेव्हा फाउंडर कंपनी सुरू करतो तेव्हा सगळे लोक तो स्वतःसाठी हायर करतो, सगळे लोक माझ्याकरता काम करतात. बरोबर. पण ॲक्च्युली जेव्हा कंपनी मोठी व्हायला लागते तेव्हा फक्त फाउंडरमुळे काही होणार नाही, त्याला टीम आणायची आवश्यकता असते.
त्या टीममध्ये कसं असतं की ते टीम मेंबर्स त्या फाउंडरबरोबरच काम करायला तयार नसतात, ते कंपनीकरता काम करायला तयार असतात. त्यामुळे जेव्हा फर्स्ट ऑर्बिटच्या ज्या कंपनीज असतात त्याच्यात फाउंडरच्या अराउंड सगळं काही असतं की फाउंडरची विजन, फाउंडरची लोकं, फाउंडरचं हे, फाउंडरचे पैसे आणि फाउंडरनी ठरवलेलं जे काय फाउंडर ठरवतं ते काम होणार. बरोबर. पण जेव्हा तुम्ही पुढच्या ऑर्बिटला जाता तेव्हा कंपनीची आयडेंटिटी आणि फाउंडरची आयडेंटिटी या दोनमध्ये सेपरेशन करावं लागतं. हां, सो ही माझी आयडेंटिटी आणि ही कंपनीची आयडेंटिटी. कंपनीच्या आयडेंटिटीसाठी CEO लागणार. तो कंपनीचा CEO कॅन बी द फाउंडर ॲज लॉंग ॲज ही इज विलिंग टू मेंटेन द आयडेंटिटी ऑफ द कंपनी ॲज सेपरेट फ्रॉम द फाउंडर. मला काय वाटतं ते कंपनीने करणं हे एवढं योग्य नाही. कंपनीने काय करावं ते मी करायला तयार असलो तर मी CEO असायला पाहिजे. म्हणजे मी ॲज अ फाउंडर म्हणून सुद्धा कंपनीला इंडिव्हिज्युअल एंटिटी म्हणून ट्रीट करणं आणि त्याच्यानुसार वागणंही गरजेचं आहे. करेक्ट. आणि तुम्ही जसं कंपनीकरता काम करता तसे तुमचे एम्प्लॉईज पण कंपनीकरता काम, तुमच्याकरता काम नाही करत. हा जो शिफ्ट आहे ना, हा बऱ्याच उद्योजकांना त्याच्यात भरपूर त्रास होतो. याच्यामध्ये एक गंमत अशी आहे की याच्यात एक मी फाउंडर आहे, मी लीडर आहे, ह्याचा एक छान इगो असतो. तो इगो लेट गो करावा नाही, लागतो. लेट गो नाही करायची गरज नाही आहे. पण असं आहे की मी फाउंडर आहे, पण मी कंपनीच्या भल्यासाठी काम करतो आणि मी कंपनीकरता काम करतो. आणि तुम्ही जे लोक काम करता माझ्या बरोबरीने काम करता, आम्ही काय म्हणतो, यू शुड हायर पीपल हू वर्क विथ यू, नॉट फॉर यू. ॲट दिस स्टेज जी तुमच्याकडे लोक येणार ते तुमच्या बरोबरीने काम करणार. मग तुम्ही त्यांना बरोबरीचा दर्जा देणं आवश्यक आहे. आणि त्याच्या छोट्या छोट्या गोष्टी येतात त्या कल्चरमध्ये दिसतात की आता कसं होतं, काही ठिकाणी असतं की तो फाउंडर आला की त्याचा ड्रायव्हर येऊन त्याचा डबा आणि बॅग घेऊन बसतात, बाकीच्यांचा नाही नेत. मग आता तो फाउंडर का त्यांनी त्याचेच का न्यायचे, सगळ्यांचेच न्यावे ना मग, किंवा कोणाचेच नाही न्यावे. अशा ज्या गोष्टी आहेत, जेवायला तो फाउंडर वेगळा बसणार. मग असं जर केलं तर मग तो तुमच्या बरोबरीने नाही का, सगळे पीपल वर्क फॉर यू होतात, वर्क विथ मी होत नाहीत. वर्क विथ मी असतील तर माझे रूल्स आणि कंपनीचे बाकीच्यांचे रूल्स ॲज फाउंडर सेम असावे. आणि ह्याचं डिफरन्सिएशन कसं होतं, मॅनेजमेंट आणि ओनरशिप हा जो भाग आहे हा सेपरेट होतो. ओनरशिप तुमची ॲज अ फाउंडर आहे, तुम्ही इक्विटी ओन करता, तुम्ही फाउंडरची ओनरशिप आहे. पण ओनरशिपचा जो भाग आहे तो फक्त बोर्ड मीटिंग्स किंवा डिव्हिडंड किंवा अशा ठिकाणी आहे. डे टू डे ऑपरेशन्समध्ये मॅनेजमेंट इम्पॉर्टंट आहे. सो यू आर पार्ट ऑफ द मॅनेजमेंट ॲज वन ऑफ द मॅनेजमेंट मेंबर्स ऑफ द होल टीम. हा जो डिफरन्सिएशन आहे हा खूप महत्त्वाचा आहे. आणि बऱ्याचशा छोट्या कंपनीजना ही ट्रान्झिशन करणं जमत नाही, कारण फाउंडरचा इगो जो असतो तो मध्ये येतो. आणि जर तुम्ही जसं म्हणालात की एक फाउंडरच्या अराउंड एक लेअर तयार झाली असते जी फर्स्ट लेअर ऑफ लिडरशिप असते, आणि जेव्हा त्या स्किलला जायचं आहे, सेकंड ऑर्बिटमध्ये जायचं, तेव्हा मला सेकंड लेअर ऑफ लिडरशिप, थर्ड लेअर ऑफ लिडरशिप तयार करायची. हे ट्रान्सलेट कसं करायचं? कारण का अल्टिमेटली मी तुमच्या आधीच्या 1-2 संभाषणामध्ये ऐकलं होतं की 20चे जेव्हा 200 होतात तेव्हा तुम्ही 200 लोकांसोबत नाही बोलू शकत आहे ऑन अ डेली बेसिस. पहिले 20 लोक तुम्हाला माहिती आहेत काय काम करतात, अँड नाव यू विल हॅव टू ट्रस्ट दोज 20 पीपल टू ट्रान्सलेट युअर विजन टू दोज 200 or 2000 पीपल. हे करताना काय काळजी घ्यायची किंवा मुळात हे कसं ब्रेकडाऊन करायचं? हां, तर मी विल गो बॅक टू दिस पेंटेड पिक्चर. कसं आहे, जर तुमची विजन आणि प्लॅन जो आहे तो खूप कॉम्प्लिकेटेड असला तर प्रत्येकजण तो वेगळा वेगळा इंटरप्रेट करतो. बरोबर. म्हणून तुम्ही जर सिम्प्लिस्टिकली डिफाईन केलं, ट्रान्सपरंटली, की आपण सगळ्यांनी मिळून ठरवलं आणि मी जे काय म्हणतो आहे आणि सगळ्यांचं आणि माझं म्हणणं सगळ्यांचं म्हणणं शुड सी द सेम ऑब्जेक्ट इन द सेम वे, अदरवाईज काय पॉईंट नाही आहे. सो फर्स्ट इज क्रिएट विजन विच इन्क्लूड्स ऑल द लिडरशिप टीम. फक्त तुम्ही एकट्याने नका करू, तुमच्या बरोबरच्या टीमनी मिळून सगळ्यांनी केली तर जेव्हा आपण लोकांना सांगणार आहे तेव्हा आपण सगळी एकच विजन सांगू. तर हे महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामुळे लोकांना कळतं की हां, आपण सगळे बरोबर आहोत. ते एक हे झालं. आणि दुसरं ट्रान्सपरन्सी. तुम्ही जे काय करताय ते ट्रान्सपरंटली केलं तर लोकांना दिसतं, आणि लोकांना दिसलं की लोकांनाही समजते की हां, आपण सगळे असं करतो आहे. आणि तुम्ही जेव्हा बाकीच्यांना सांगता तेव्हा खूप सांगायची गरज पडत नाही, कारण लोकांना दिसतं. आणि सांगण्यापेक्षा लोक जे काय अनुभवतात ना त्याच्यातनंच ते कल्चर किंवा काय ॲक्टिव्हिटी आहे ते त्याच्यामुळे तयार होते. ऑप्टिक्स इथे खूप महत्त्वाचे आहेत. हो, खूप महत्त्वाचे. आणि तुम्ही कसं बिहेव करता दॅट डिटर्मिन्स युअर कल्चर. नॉट तुम्ही काय म्हणता त्याच्यापेक्षा तुम्ही काय करता रोजच्या रोज त्याच्यावरती कंपनीचे लोक किंवा बाकीचे लोक पण ते बघत असतात तुम्ही काय करता ते. तुम्ही काय बोलता त्याला, म्हणजे ठीक आहे तुम्ही काहीतरी बोलून बोर्डवर लिहून ठेवलं आणि तुम्ही तसं वागला नाहीत
तर त्याला काहीच अर्थ नाही. ते व्हॅल्यूज आणि हे कोर व्हॅल्यूज फक्त कंपनीत आल्याला छान वॉलवरती त्या वरती हां, असून नाही. काही फायदा नाही. करेक्ट. तुम्ही काय करता त्याच्यावर डिपेंड करतं आणि द वर्स्ट बिहेवियर डिटर्मिन्स द द थिंग. म्हणजे तुम्ही काहीही लिहिलेलं असलं आणि तुम्ही जर उलटं काम केलं तर मग त्याच्यापुढे तीच तुमचे कल्चरल व्हॅल्यूज असं आहे ते. आणि सर, जेव्हा तुम्ही सिनियर लेवलला जाता, म्हणजे तुम्ही सेकंड ऑर्बिटमध्ये, थर्ड ऑर्बिटमध्ये जाता आणि तेव्हा तुम्ही खूप लोकं आलेली आहेत कंपनीमध्ये आणि तुम्ही टॉप लेअर ऑफ डिसिजन मेकिंगमध्ये आहात, तेव्हा असं कधी-कधी होतं का, की बाबा रिॲलिटी म्हणजे ऑन ग्राउंड रिॲलिटीपासून थोडंसं डिस्टन्स वाटू शकतं का? किंवा त्याचा चेक कसा घ्यायचा? कारण का आपण म्हणजे बऱ्याचशा राजांच्या कहाण्यांमध्ये ऐकलं, की राजाला कळतच नसतं, की जनतेत काय चाललंय? आय नो इट्स अ हार्ड क्वेश्चन होऊ शकतं. पण कसं आहे ना, आजकाल थ्रू टेक्नॉलॉजी सगळ्यांना ॲक्सेस असतो. सो एक महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे कसं की आमच्याकडे आम्ही पर्सिस्टंटमध्ये पण केलं होतं, की कोणालाही काहीही वाटलं तरी ते ओपन डोअर पॉलिसीमध्ये दे कॅन रीच आउट टू द सिनियर लीडरशिप अँड से व्हॉटएव्हर दे वॉन्ट विदाऊट एनी फिअर. आणि दे कॅन ऑल्सो सेंड मेल्स किंवा ईमेल किंवा कोणी पण काय म्हणायचं असेल किंवा टीम मीटिंगमध्ये कोणी पण उठून सांगू शकते, की बाबा मला असं नाही वाटत आहे, मला हे बरोबर नाही वाटत आहे, काय वाटेल तेच आहे. विदाऊट त्यांना असं दडपण न येता अशा गोष्टी करता याव्या, हे बऱ्यापैकी आम्ही सेट केलं होतं. त्याच्यामुळे पण लोकांना म्हणजे थोडंसं कळत होतं, की कोणाला आपण काही म्हटलं आणि लोकांना नाही आवडलं, तर सांगायचे लोकं, की "अरे तू काय सांगतोय? मला हे पटत नाही आहे." आणि दुसरं कसं आहे, की विश्वास ठेवावा लागतो, की बाकीचे जे लोकं तुमच्या बरोबरीने काम करत आहेत, ही जी आहेत ते लोकं पण लोकांशी बोलतात, तर ते सांगतात. जेव्हा लोकं फीडबॅक देतात, तेव्हा तो ऐकणं आवश्यक आहे. सो लीडरशिपच्या व्हॅल्यूज म्हणजे खरं तर लीडरला स्वतःला त्याच्या व्हॅल्यूज आयडेंटिफाय करणं आणि त्या काय म्हणतात त्याला त्याच्यावरती कॅपिटलाइज करणं खूप गरजेचं आहे. जर स्वतः मलाच माझ्या व्हॅल्यूज कळायला नाहीत, तर ते खूप अंधारात चाचपडल्यासारखं होऊ शकेल. हो. कसं आहे प्रत्येकाने आपल्या आपल्या इंडिव्हिज्युअल व्हॅल्यूज असाव्या आणि त्याच्याबद्दल प्रत्येकाने विचार करावा. जेव्हा कॉलेजमध्ये असतात किंवा यंग असतात, तेव्हासुद्धा त्यांनी पर्सनल व्हॅल्यू सिस्टम काय असावं? व्हॉट डू आय रिलेट टू? जे कॉर्पोरेट व्हॅल्यूज असतात, तशा पर्सनल व्हॅल्यूज पण असाव्या. तो एक भाग झाला. त्यानंतर कॉर्पोरेटमध्ये जेव्हा कॉर्पोरेट व्हॅल्यू सिस्टम असतो, तो फक्त फाउंडरच्या व्हॅल्यू नाही, पण टीमच्या व्हॅल्यू सिस्टम्स असतात. सो वी ऑल ॲग्री की आम्ही हे सगळं असं ऑब्झर्व्ह करणार आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या रिलेटेडमध्ये कल्चर असतं, की कंपनीचं कल्चर म्हणजे काय, ते व्हॅल्यूजवर डिपेंडंट आहे आणि कल्चर इज अबाउट स्टोरीज. ओके. सो कल्चर म्हणजे कसं, की तुम्ही लिहिलेलं जे आहे त्याला नाही, पण त्या कंपनीमध्ये ज्या स्टोरीज तयार होतात आणि लोकं ज्या स्टोरीज ऐकतात, त्याच्या भरोश्यावर कल्चर तयार होतं. सर, ह्याच कल्चरवरती एक रिलेटेड प्रश्न आहे, की बऱ्याचदा लीडरशिपमध्ये कॉर्पोरेटमध्ये जेव्हा तुम्ही असता तेव्हा हा जनरली खूप ऐकला जातो, की साधारणतः कॉर्पोरेट पॉलिटिक्स, कॉर्पोरेट कल्चर आणि हे कॉर्पोरेट कल्चर हे खूप विविध पद्धतीने घेतलं जातं आणि ते 90% केसेसमध्ये चांगल्या अर्थाने घेतलंच जातं. सो हे ॲज अ फाउंडर म्हणून किंवा ॲज अ लीडर म्हणून हे कसं इन्कल्केट करायचं, की माझ्या कंपनीत हे होणार नाही. कारण का जेव्हा पर्सिस्टंटबद्दल बोलतो आपण, तेव्हा गुड वर्क कल्चरच ऐकायला मिळतं इन मोस्ट ऑफ द केसेस, की इथे नाही, इथे तुम्हाला व्हॅल्यूजला कदर आहे तुमची. हे तुम्ही कसं मेंटेन केलं? सी ह्याच्यात मेन कसं आहे, की पॉलिटिक्स केव्हा तयार होतं, की जेव्हा तुम्ही सगळ्यांशी सेम बोलत नाही. कोणाशी काही बोलता, मग दुसऱ्याला काहीतरी सांगता, मग दुसऱ्याबद्दल गॉसिप तिसऱ्याला सांगता. मग लोकांना असं वाटतं, की हे सगळं काय चाललेलं आहे, जे स्ट्रेट आहे आणि जे काय बाहेर चाललेलं आहे, त्याच्यात काही रिलेशनशिप नाही आहे. सो फर्स्ट प्रिन्सिपल इज टू बी ट्रान्सपॅरंट. जे एकाला सांगायचं ते सगळ्यांना सांगायचं आणि सगळ्यांच्याकडनं क्लिअर ऐकायचं. आणि दुसरं काय करायला पाहिजे, की ॲज अ लीडर यू हॅव टू डिस्करेज पीपल फ्रॉम कंप्लेनिंग अबाउट समवन एल्स टू यू. हो. कारण हा येऊन म्हणतो, की "अरे बाबा, तो खूप बेकार काम करतोय." मग असं आहे ना, मग तू त्याला जाऊन सांग ना, मला कशाला सांगतो, राईट? तुला प्रॉब्लेम आहे त्याला मग डायरेक्ट सांग त्याला, मला का सांगतो, राईट? हा जर तुम्ही स्टॉप केला ना, हा जो जनरल गॉसिप चार्ट आहे, त्याच्याने हा कॉर्पोरेट पॉलिटिक्स जे आहे ते बऱ्यापैकी ट्रान्सपरंट येतं, की मला जर तुला सांगायचं की तू चांगलं काम करत नाही आहे, मी तुला सांगेन, सगळ्यांसमोर सांगेन किंवा कसंही सांगेन. पण असं तुलाही माहिती आहे हे काय आहे, मी तुला डायरेक्ट फीडबॅक देणार आहे. मी असं तुला सांगणार नाही, की तू खूप छान काम करतो आणि दुसऱ्याला सांगणार, की तू चांगलं काम नाही करत. हे असं जर करायला लागलं ना, की मग लोकांना काय खरं काय खोटं याचा विश्वास होत नाही.
त्याच्यामुळे हे कॉर्पोरेट पॉलिटिक्स जे आहे ते जास्तीत जास्त होतं. सगळ्यात पहिलं कसं आहे की लीडरनी ट्रान्सपरंटली काय असेल ते सगळ्यांना एकच गोष्ट सगळ्याच वेळांना सगळ्याच कॉन्टेक्स्टमध्ये एकच गोष्ट सांगावी, प्रत्येकाला वेगळ्या वेगळ्या गोष्टी सांगू नये. आणि दुसरं कसं आहे की हे जे लोक एक दुसऱ्याबद्दल सांगतात एकाला की नाही अरे तो ना असं करतोय तर तसं, ते कट डाऊन करायचं, स्टॉप करायचं. लोकांना जे काय सांगायचं त्यांनी डायरेक्ट सांगावं. मग ते झालं की मग लोकांना क्लिअर वाटतं की बाबा मला याच्याशी प्रॉब्लेम आहे ना, मी त्याला जाऊन डायरेक्ट सांगावं, बॉसकडे जायची गरज नाही. आणि लिडरशिपमध्ये असताना अशा अनेक गोष्टींची काळजी घ्यायची. म्हणजे आपण कल्चर म्हणालो, मग अशी व्हॅल्यूज म्हणालो, एक ओपन डोअर कम्युनिकेशन म्हणालो, ह्या सगळ्यांचं कुठंतरी प्रेशर येतं. म्हणजे अगदी आम्ही छोट्या स्केललाही आम्हाला प्रेशर येतं. आणि मी जेव्हा माझे मित्र आहेत, मोठ्या मोठ्या कंपनींचे फाउंडर्स आहेत, त्यांच्याशी बोलतो तेव्हा असं लक्षात येतं की ह्याचं कुठंतरी दडपण येतं आणि मेंटल हेल्थवरती ते खूप अफेक्ट करतं. आणि मी तुमच्या बऱ्याचशा कॉन्व्हर्सेशनमध्ये ऐकलं की तुम्ही झोपेचं खूप छान महत्त्व सांगितलं. मला हे समजून घ्यायचं आहे की एवढं टेन्शन असताना कसं झोपायचं. कारण म्हणजे इट माईट साऊंड अ स्टुपिड क्वेश्चन, बट आय थिंक इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. अँड फाउंडर स्लीप इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर द कंपनीज हेल्थ. नाही, दॅट इज करेक्ट. फाउंडर स्लीप इज व्हेरी इम्पॉर्टंट. पण कसं आहे ना, सगळ्यात जास्त टेन्शन केव्हा येतं की वेन यू डोंट फील यू आर इन कंट्रोल ऑफ थिंग्स. म्हणजे जास्ती काममुळे टेन्शन नाही येत लोकांना. लोकांना का टेन्शन येतं की अरे मला माहीत नाही काय होणार आहे म्हणून. सो ॲज फार ॲज पॉसिबल इफ थिंग्स आर व्हेरी क्लिअर अँड यू आर एबल टू फाइंड आउट की काय आहे, कोण काय नाही, कोणावर कोण काम करणार आहे. जेव्हा असं वाटतं की अरे हा कोण करणार आहे माहीत नाही, काय होणार आहे की नाही माहीत नाही, तेव्हा जास्ती टेन्शन येतं. तर थोडंसं क्लॅरिटी ऑफ वर्क, डेलिगेशन यांनी थोडंसं रिड्यूस करता येतं टेन्शन. आणि त्याशिवाय शेवटी कसं आहे ना की म्हणजे यू कांट अवॉइड टेन्शन ऑल द टाईम, सो यू हॅव टू डील विथ इट. सो हाऊ डू यू डील विथ इट? सो स्लीपिंग ॲज झोप जे म्हणतो आपण ती खूप महत्त्वाचा भाग आहे या सगळ्यामध्ये. आणि येस, आणि दुसरं असंही आहे की थोडा वेळ डिटॅच केला ना की पण थोड्या गोष्टी लवकर येतात. मेंटरशी बोलावं, कोणाशी लोकांशी बोलून डिस्कस करावं. या सगळ्या गोष्टींनी पण टेन्शन मॅनेज करता येतं. कंप्लीट एलिमिनेट करता येणं शक्य नाही. सो टेन्शन मॅनेज करणं इज द ओनली सोल्युशन. फर्स्ट इज रिड्यूस टेन्शन. ओके. बाय रिड्युसिंग टेन्शन कसं करायचं की इफ यू डेलिगेट, यू हॅव अदर पीपल, यू हॅव क्लॅरिटी की हा प्रॉब्लेम आहे पण हा सॉल्व्ह करायला ही स्टेप्स आहेत, ही लोकं काम करणार आहेत, हे होणार आहे. तर देन यू डोंट फील टेन्स की नाही होणार आहे, आम्हाला माहिती आहे काय होणार आहे, प्रॉब्लेम येणारच नाही आहे. सो दॅट इज वन पार्ट. आणि जर आला तर तो कसा मॅनेज करायचा. आणि ग्रुप थिंक ऑल्सो हेल्प्स. मी लोकांना विचारलं की पण फायदा होतो. मी स्वतःच ठरवण्यापेक्षा स्वतःच मी ठरवायचं काय करायचं. फक्त मी कोणाला सांगणारच नाही, माझ्याचकडे टेन्शन घेणार, तर मग ते माझ्यावरती प्रॉब्लेम येतो. पण माझे जे सहयोगी आहेत त्यांना मी सांगितलं की हा आपला प्रॉब्लेम आहे, माझा नाही, आपला प्रॉब्लेम आहे आणि आपण सगळ्यांनी सोडवायचं आहे. तर मग दॅट हेल्प्स इन मॅनेजिंग टेन्शन. सर आता ह्या गोष्टी काही कळत चालल्यात की बिंग अ एंटरप्रेन्युअर, बिंग अ लीडर काय काय लागतं. सो मुळातच म्हणजे मी आता अगदी परत कोअरला जातोय की मी कसं ठरवावं की मी उद्योजक व्हावं का, मी गिग इकॉनॉमीमध्ये जाऊन कुठेतरी सेल्फ एम्प्लॉईड व्हावं का, मी कंपनीत जाऊनच तिथेच बाबा एखाद्या लिडरशिप पोझिशनमध्ये जाऊन मी एखादा SBO मॅनेज करावं. म्हणजे अर्थात हे खूप रेअर ऑप्शन आहे, बट हे कसं ठरवं, म्हणजे हाऊ शुड आय इव्हॅल्युएट मायसेल्फ की मी उद्योजक होण्याच्या लायकीचं आहे की नाही. थोडासा ब्रुटल वाटेल क्वेश्चन, पण कारण मला कुठेतरी असं वाटतं की प्रत्येकाने उद्योजक व्हावंच का आणि होणं शक्य आहे का? कठीण आहे प्रश्न हा. पण हे बघलं मी, लेट्स ब्रेक इट डाऊन. हां, एक म्हणजे कसं आहे की उद्योजकता म्हणजे ती महत्त्वाची आहे. कुठलाही उद्योग करा किंवा जॉब करा किंवा कुठेही करा. बिंग एंटरप्रेन्युअर असं जे म्हणतो आपण, उद्योजक असणं त्या कॉन्टेक्स्टमध्ये ते महत्त्वाचं आहे. दुसरं मला असं वाटतं की उद्योजकता जी काय आपण म्हणतो एंटरप्रेन्युअरशिप, यू नॉट नेसेसरली हॅव टू बी बॉर्न विथ इट, दो इट हेल्प्स टू हॅव मेंबर्स, फॅमिली, फ्रेंड्स हू आर इन दॅट. त्यान बाकीचे लोक एक दुसऱ्याकडनं आपण शिकू शकतो. पण कोणी पण उद्योजक होऊ शकतं असं आमचं तरी ओपिनियन आहे. ओके. हां, तिसरं कसं आहे की उद्योजकतेबद्दल थोडंफार सगळ्यांनीच माहिती असावी. आणि सगळ्याच गोष्टींमध्ये कसं आहे की थोडंफार आपण जे काय उद्योजकतेबद्दल माहिती आहे ती
अप्लाय करू शकतो. म्हणजे तुम्ही जॉब करत असाल किंवा गिग असाल किंवा काही असाल. लेट्स स्टार्ट विथ गिग फर्स्ट. तर आता सिच्युएशन अशी आहे की आपण 2024मध्ये आहे आणि आपण पुढे बघितलं तर मोर अँड मोर पीपल विल एंड अप इन द गिग वर्ल्ड. म्हणजे त्यांना गिग म्हणजे काय, आता हा एक वेगळा प्रश्न आहे, पण तो आपण थोडंसं कॉन्टेक्स्ट सेट करू. तर आता तुमच्याकडे म्हणजे सिनेमा किंवा नाटक याच्यामध्ये इज द बेस्ट एक्झाम्पल ऑफ गिग. कुठला तरी शो असतो, त्याच्यासाठी लोक गोळा होतात, मग तो शो करतात आणि तो शो संपला की सगळे लोक डिझॉल्व्ह होतात आणि मग पुन्हा नवीन गिग सुरू होते. आणि जो शो करणारा असतो तो एकाच वेळेस मल्टिपल शोमध्ये पण असू शकतो. तो कॅमेरा चालवतो, ते 3 कॅमेरामध्ये 3 शोमध्ये असेल, 3 इव्हेंटमध्ये असेल. सो एकाच वेळेस बऱ्याच गिग आणि गिगची लाईफ शॉर्ट हे बऱ्यापैकी रियालिटी ऑफ फ्युचर ऑफ वर्कमध्ये हे बऱ्यापैकी असण्याची शक्यता आहे. आणि ह्याला बरीच कारणं आहेत. एक मेन कसं झालेलं आहे की टेक्नॉलॉजी खूप फास्ट इव्हॉल्व्ह होते, कंपनीज खूप फास्ट मूव्ह होत आहेत, तर कंपनीजची लाईफ शॉर्ट होते आहे आणि लोकांची लाईफ वाढते आहे. लोक 40, 50, 60 वर्ष काम करणार आहेत. तर 60 वर्ष एक कंपनी म्हणजे शक्यच नाही. ती कंपनी तेवढी 60 वर्ष चालू ठेवणं बऱ्यापैकी कठीण झालेलं आहे. त्यामुळे कंपनीची लाईफ आहे, कंपनीची झोनमध्ये लाईफ आहे, इंडिव्हिज्युअलची लाईफ आहे. त्यामुळे सगळ्यांना म्हणजे एव्हरीवन विल गेट कट फ्रॉम देअर जॉब अ फ्यू टाइम्स इन देअर लाईफ टाईम असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. तर अशा सिच्युएशनमध्ये करिअरची आणि लाईफची जबाबदारी कंपनीची नसून माझी आहे. आणि त्या कॉन्टेक्स्टमध्ये मी काय करायचं ह्याला महत्त्व आहे, मी काय शिकायचं त्याला महत्त्व आहे. आणि या कॉन्टेक्स्टमध्ये गिग इकॉनॉमी इज अ इम्पॉर्टंट पार्ट ऑफ ॲस्पेक्ट ऑफ दिस. आणि समटाईम्स गिग्स कॅन बी लार्ज आणि देन यू आर अन एंटरप्रेन्योर इन दॅट सेन्स. पण त्या दोनमधलं ट्रान्झिशनमध्ये खूप फरक आहे असं नाही आहे. आणि प्रत्येकाला गिग करावं लागणार आहे असंही होऊ शकतं. सर आता जे रिपोर्ट्स दिसत आहेत त्याच्यानुसार खूप म्हणजे आकडे खूप ट्रेमेंडस आहेत गिगबद्दल की बाबा 23 मिलियन लोक बाय नेक्स्ट इयर विल बी इन गिग 2026 दे विल बी इन गिग इकॉनॉमी इन इंडिया किंवा साधारणतः 3 ते 4% वर्कफोर्स असणार आहे म्हणतात. पण त्याच्यात जनरली बोललं जातं तेव्हा आपण ब्लू कॉलर जॉब्सबद्दल बोलतोय बऱ्याचशा रिपोर्ट्समध्ये की म्हणजे झोमॅटो स्विगीमध्ये जे गिग वर्कर्स आहेत त्याच्यानुसार. पण जेव्हा आपण थोडंसं प्रोफेशनल स्किल्स असणार आहे म्हणजे आय टीमधले लोक असतील किंवा फायनान्समधले लोक असतील किंवा बाकीच्या टेक्नॉलॉजिकल वर्ल्डमधले लोक असतील, त्यांच्यासाठी हे गिग इकॉनॉमी कसं इव्हॉल्व्ह होणार आहे आणि त्यांच्यासाठी एकतर त्यांनी काय पद्धतीने याच्याकडे बघितलं पाहिजे. म्हणजे कारण की याच्यामध्ये कुठेतरी आपण सेल्फ एम्प्लॉईडचा आस्पेक्ट जसं एंटरप्रेन्योरल आस्पेक्ट थोडासा आहे याच्यात. सो हाऊ शुड दे ट्रेन देमसेल्व्स? सो तर देआसरामध्ये ना मी एक कोर्स डिझाईन केला आहे टू हेल्प पोटेन्शियल गिग वर्कर्स. आणि आम्ही सध्या BA-BCom BSCच्या कोर्सेससाठी हा ऑफर करतो. त्याला आम्ही इन्स्पायर म्हणतो. तर याच्यात आम्ही 3 क्रेडिट कोर्स तयार केलेला आहे. एक तर माइंडसेट आहे की आपलं काम स्वतःला शोधावं लागणार आहे. तर जॉबसाठी वाट पाहू नका, कारण जॉब मिळाला तर ठीक आहे, पण नाही मिळाला तर तुम्हाला तुमचा जॉब शोधणं तुमची जबाबदारी आहे. हा एक पहिला भाग झाला. सो माइंडसेटवरती आम्ही एक क्रेडिट वर्थ ऑफ मटेरियल तयार केलेलं आहे. दुसरं कसं आहे की गिगमध्ये कसं होईल की तुम्हाला तुमच्या ज्या पेमेंट्स आहेत त्या दर महिन्याला न मिळता गिगशी रिलेटेड असतील. गिग संपलं की पैसे मिळतील. तर गिग जर 3 दिवसाची असेल तर 3 दिवसांनी तुम्हाला पैसे मिळतील, जर 3 महिन्याची असेल तर 3 महिन्यांनी. सो जे पेमेंट्स आहेत ते रेग्युलर नाही होणार. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आपण आपली फायनान्सेस कसे मॅनेज करावे याच्यावरती एक क्रेडिटचा कोर्स केलेला आहे. आणि कसं आहे, आत्ताचे विद्यार्थी किंवा कोणी पण आता यंग जनरेशन जे आहे ते नक्कीच त्यांच्या वडिलांपेक्षा आणि म्हणजे सिनियर लोकांपेक्षा जास्ती कमावणार आहेत. पण असं दर महिन्याला पगार मिळेल असं नाही आहे, केव्हा केव्हा मिळतील. पण ते कसं मॅनेज करायचं ह्याच्याबद्दल लोकांना थोडी माहिती असावी म्हणून तो दुसरा क्रेडिट आहे. आणि तिसरा क्रेडिट आम्ही सेल्सवरती केलेला आहे. कारण कसं आहे, आपल्या महाराष्ट्रात आणि मराठी लोकांमध्ये सेल्समनला आपण खूप तुच्छ मानतो. पण रियालिटी अशी आहे की उद्योजकता इज ऑल अबाउट सेलिंग. म्हणजे तुम्हाला नवीन एम्प्लॉई घ्यायचं असेल तरीसुद्धा तुम्ही सेल्स करावं लागतं. तुम्ही नवीन कस्टमर आणायचं असेल तरी सेल्स करायला पाहिजे. आणि जो सेल्स करतो तोच उद्योजक होऊ शकतो हे नव्हे. पण असं असूनसुद्धा आपण सेल्सवरती कधीच कोर्स करत नाही. कुठल्याही प्रोग्राममध्ये सेल्सबद्दल काही फार बोलत नाही. आणि आपण सेल्समन, अरे तो नुसता सेल्समन आहे, मी इंजिनियर आहे, मी R&Dमध्ये आहे, तो सेल्समध्ये, अशी आपली ॲटिट्यूड आहे. पण रियालिटी सेल्स इज व्हेरी इम्पॉर्टंट. त्यामुळे तिसऱ्या क्रेडिटला आम्ही
हाऊ टू सेल किंवा सेल्समन कसा व्हावं याच्याबद्दल एक ट्रेनिंग मॉड्यूल तयार केलेलं आहे. ॲक्च्युली प्रोडक्ट डिझायनरला किंवा डेव्हलपरला पण ही हॅज टू सेल हिज विजन टू द Correct. फाउंडर की मी हे प्रोडक्ट करणार आहे, हे सोल्युशन देणार बरोबर आहे. आहे. आपण नेहमीच करत असतो, आपण मुलांनाही सेल करत असतो की तुम्ही काय करावं काय नाही. हां. हे आज आपण तिकडे नाही जाऊ, दुसरीकडे जाऊ, जे काय असं सेल्स इज अ कंटिन्युअस प्रोसेस. पण तुम्ही जर समजा कंपनीला किंवा कॅम्पसमध्ये रिक्रुटमेंटला वगैरे गेलात ना लोकांना, ते जे काय इंजिनियर असतात, जे काय टॉपर असतात, ते लोक सगळ्यांना R&Dमध्ये जायचं असतं, सेल्समध्ये नसतं हो, जायचं. अजिबात नाही. स्वतः मी थोडंफार सेल्स केलेलं आहे, पण मलाही असं होतं की नाही सेल्स नको, आपण इकडे यावं, म्हणजे मार्केटिंग करू, पण मार्केटिंग sales नको. सेल्स नको असं. पण सेल्स किती महत्त्वाचं आहे हे लोक मिस करतात. Wow. म्हणून सेल्समॅन मी तर स्वतः म्हणतो की माझी जी बेस्ट स्किल हॅज बीन इन सेल्स ओनली. आय बीन माय पर्सिस्टंटमध्ये आय बीन द सेल्समॅन इन अ वे अँड आय एम रिअली प्राऊड ऑफ दॅट. तुम्ही आता सर म्हणल्यावरती मला लक्षात आलं की मी मार्केट रिसर्चमध्ये असताना जेव्हा मी माझ्या फाइंडिंग्स सांगत होतो, दॅट वॉज आय वॉज सेलिंग की हे मला सापडलंय आणि ते सर आपण गिगबद्दलच मला थोडंसं अजून समजून घ्यायचं की जेव्हा स्वतःला सेल करणं असेल, म्हणजे एक तुम्ही स्वतःचा मायक्रो बिझनेसच युनिट तयार करताय, पण आपल्याकडे त्याचं लेबल ना कुठेतरी फ्रीलान्सर, आणि फ्रीलान्सर म्हणजे ना घर का ना घाट का, हे ह्या पद्धतीने केलं जातं. तेव्हा मी स्वतःला कसं ब्रँड केलं पाहिजे. आपण आता सेल्सबद्दल बोललो, सो हाऊ डू आय मार्केट माय सेल्फ? कारण का माझ्याकडे जे आहे ते कुठेतरी निश असणार आहे. म्हणजे मी कोडर असेल, डेव्हलपर असेल, किंवा मी अगदी गृहिणी असेल आणि घरात काहीतरी बनवून ते हे करते. सो इथे मार्केटिंग कसं करायचं? नाही, आधी मी तुला एक अजून सांगतो. माझा एक मित्र आहे, त्यांनी एक पुस्तक लिहिलं याच्यावरती, मी एंटरप्राइज म्हणून. हो. तर त्यांची अशी आयडिया आहे की एव्हरी इंडिव्हिज्युअल स्वतः इज लाईक अन एंटरप्राइज ऑफ इट्स ओन. आणि जेव्हा मी कुठल्या कंपनीकरता काम करतो ना, तेव्हा ती कंपनी माझी कस्टमर आहे आणि मी माझा स्वतःचा एंटरप्राइज आहे. तर माझी लाईफ, माझं जे काय मला करायचं ते त्याची जबाबदारी माझी आहे. मी एंटरप्राइज आहे. तर बाकी ठिकाणी आजकाल US मध्येला मी इंक म्हणतात. ओके. मी इनकॉर्पोरेट आहे असं. सो मी काय आहे ते स्वतः कम्प्लीट एंटिटी, आणि आय हॅव टू सेल माय सेल्फ टू गेट टू वेर एव्हर आय नीड टू गेट टू. तर असं प्रत्येकाने, आणि ह्याच्यामध्ये मेन कसं आहे की जर मी स्वतः एंटरप्राइज आहे तर एंटरप्राइज अपग्रेड करणं किंवा ट्रेनिंग करणं ही माझी जबाबदारी आहे. तर मी सतत शिकत राहणं पण ह्याच्यातनं बऱ्यापैकी ते बरोबर बसतं. सेकंड पार्ट की ब्रँड स्वतःला करणं. हो, तो पण याच्यातनंच येतो ना. मी एंटरप्राइजमध्ये माझा ब्रँड काय आहे तो मी ठरवायला पाहिजे. आणि आता आपण ओव्हरऑल पुढे काय होणार आहे याच्याबद्दल बोलतोय, गिगबद्दल बोलतोय की 27ला होणार आहे, 30ला होणार आहे. मला थोडंसं पुढे जायचं आहे, अजून थोड्याशा काळात. 2050मध्ये आपण AI आणि ह्याच्याबद्दल बोलता येतात. तुम्ही पण खूप ठिकाणी बोललाय AI कसे जॉब चेंज करणार आहे ह्याच्याबद्दल. पण ॲज अ उद्योजक मी काय, जेव्हा तुम्ही 80 to 83मध्ये काहीतरी विजन बघितली की बाबा भारतामध्ये संगणक काय पद्धतीने काम करणार आहे, US मार्केटला काय पद्धतीची गरज आहे, ते मार्केट गॅप तुम्ही आयडेंटिफाय केला आणि तुम्ही 2 कस्टमर्स घेऊन इथे आलात आणि त्याच्यानुसार तो निश डेव्हलप केला, डेटाबेस, आणि याच्यामध्ये तुम्ही डेव्हलप. सो आत्ता एखादा उद्योजक जो चालू होता, जस्ट गेटिंग स्टार्टेड, त्यांनी काय विचार केल्यापैकी 2050मध्ये काय असणार आहे हे माहिती नाही, पण हाऊ ॲटलिस्ट त्या डिरेक्शनकडे कसा विचार केला पाहिजे आपण? सो अगेन 2050 इज टू फार आउट. पण हे बघ, कसं आहे की बिझनेस जे आहे ना, त्याचा बिझनेस प्लॅन किंवा कुठे तुम्ही विकणार आहे काय, ते कस्टमरवर डिपेंडेंट आहे. जिथे कस्टमर असतील तिथे बिझनेस आहे, जिथे कस्टमर नाही तिथे बिझनेस नाही आहे. त्यामुळे जर तुम्हाला 2050 किंवा पुढे बघायचं असेल तर पुढे कुठे कस्टमर असू शकतात, मार्केट डिमांड काय असू शकते, त्याच्यावरनं आत्ता काय करावं ते ठरवणं आवश्यक आहे. तर आता भारतामध्ये आपण जर बघितलं ना, तर आता पुढचे 20 ते 25 वर्ष बऱ्यापैकी अपबीट, आपण अपस्विंगवरती जे म्हणतो ना ते आहे. पुढचे आपण म्हणतो 7-8% इयर ऑन इयर GDP ग्रोथ होईल, मार्केट वाढेल, सेविंग्ज वाढत आहेत, इन्व्हेस्टमेंट्स वाढत आहेत. त्यामुळे भारतामध्ये पुढचे 10 ते 20 वर्ष बऱ्यापैकी नवीन गोष्टी येणार आहेत. त्याशिवाय भारतातलं जे मार्केट आहे ते आपण म्हणतो की टॉप 10% जो मार्केट आहे तो बऱ्यापैकी इंटरनॅशनल लेवलचा आहे. म्हणजे जे काय आपण घेतो किंवा जगात कुठल्याही देशात जे काय लोक घेतात त्याच्यात फार फरक नाही आहे.
त्याच्यानंतरचा जो 40% भारत आहे, म्हणजे भारत म्हणतो आपण त्याला, जे टियर 2 सिटीज किंवा छोट्या गावांमध्ये आहे आणि म्हणजे ॲस्पायरिंग भारत म्हणतो आपण. तर त्यांच्या ज्या डिमांड्स अँड एक्सपेक्टेशन्स आणि ज्या काय त्या गोष्टी घेतात, इज स्लाइटली डिफरंट फ्रॉम द टॉप ऑफ द पिरामिड. पण हा जरी आपण 40% भारताची म्हटली पॉप्युलेशन, 40 ते 50%, तरी 500 ते 700 मिलियन लोकांची पॉप्युलेशन आहे. जर मी आज उद्योजक आहे, तर मी या 500 ते 700 मिलियन लोकांसाठी काय करू शकतो, हा जर विचार करून मी काही सुरू केलं, तर डेफिनेटली मार्केट इतका मोठा आहे की, आणि हा इव्हॉल्विंग मार्केट आहे, त्यामुळे हळूहळू त्याच्यातनं लोक नवीन नवीन गोष्टी घेऊ शकतील. तर आता नॅशनल लेवलला बघितलं तर आपण फूड, वॉटर या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत जिथे आपल्याला गॅप्स आहेत. त्यानंतर ट्रान्सपोर्टेशन, लॉजिस्टिक्स, ॲग्रिकल्चर किंवा या सगळ्या एरियाजमध्ये ऑपॉर्च्युनिटी आहे. आणि म्हणजे अर्थात कम्प्युटिंगमध्ये सुद्धा नेक्स्ट जनरेशन कम्प्युटिंग इज डेफिनेटली गोइंग टू बी हॅपनिंग. मी सध्या मागचे काही वर्ष बायोटेक्नॉलॉजी आणि सिंथेटिक बायोलॉजी याच्यामध्ये काय चेंजेस होऊ शकतात त्याच्याबद्दल पण म्हणजे खूप ऑपॉर्च्युनिटीज दिसत आहेत मला. इफ आय कुड डबल क्लिक ऑन इट. नाही काय आहे ना, आत्ता मागच्या जे कम्प्युटर सायन्समध्ये जे आपण म्हणतो की प्रगतीचं मेन जे धोरण आहे ते मूर्स लॉवरती डिपेंडेंट आहे. की कसं की टेक्नॉलॉजी म्हणजे जे चिप्स आहेत किंवा हार्डवेअर आहे किंवा कुठलाही आहे, इट डबल्स एव्हरी 18 मंथ्स. कपॅसिटी इम्प्रूव्ह होते, जास्ती टेक्नॉलॉजी म्हणजे जे प्रॉब्लेम आधी सॉल्व्ह करू शकत नव्हतं ते आपण नवीन सॉल्व्ह करू. आता हे DNA सिक्वेन्सिंग किंवा क्रिस्परनी DNA मॉडिफाय करून नवीन प्रकारचे सबस्टन्स बनवायचे, याच्यामध्ये मागच्या 10 वर्षात जेवढी प्रगती झाली आहे ना, ती खूपच एक्सपोनेन्शियल आहे. आणि ह्याचे कॉन्सिक्वेन्सेस सगळ्या एरियामध्ये आहे. म्हणजे फूड, आपण सिंथेटिक फूडमध्ये बऱ्यापैकी काम दिसतं आहे ऑलरेडी. प्रोटीन अँड रिएन्फोर्समेंट कसं करता येईल किंवा नवीन प्रकारचं सिंथेटिक फूड कसं तयार होईल. फेक मीट म्हणतो ते पण एक प्रकार बऱ्यापैकी सुरू झालेला आहे, लॅब ग्रोन मीट्स वगैरे. तर त्यामुळे लॅबमध्ये ग्रो करणाऱ्या अशा बऱ्याच गोष्टी, फूड, वॉटर प्युरिफिकेशन, एनर्जी, अल्गाय किंवा बॅक्टेरिया किंवा ईस्टनी क्लिनिंग ऑफ वेस्ट किंवा अशा सगळ्या गोष्टी, पुन्हा ड्रग्ज, मेडिसिन, प्लांटमध्ये मॉडिफिकेशन ऑफ DNA मॉडिफिकेशन ऑफ प्लांट्स, असं तसं या सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी रॅपिड पेसनी येत आहेत. आणि भारताच्या बाहेर याच्यावर बरंच काम चाललेलं आहे. तर त्यातली इंडियात पण येतील आणि आपण नाही केलं तर दुसऱ्यांची आपण घेऊ. त्यामुळे आपण इथे R&D आणि इन्व्हेस्टमेंट करणं खूप महत्त्वाचं आहे. हा गॅप तुम्ही सहज जाता जाता एक 4-5 इंडस्ट्रीज सांगितल्या मला, तिथे गॅप दिसतोय मला. सर, एक महत्त्वाचं म्हणजे आपण आता जसं सांगितलं की टेक्नॉलॉजीची कपॅसिटी वाढत चालली आहे, त्याच्यामुळे ज्या गोष्टी नव्हत्याच आपल्या संक्षेपातच दिसतच नव्हत्या, त्या आता त्याच्या प्रॉब्लेम्स आपण सॉल्व्ह करू शकतो. त्याचबरोबर AIमुळे पण ज्या गोष्टी करायला खूप प्रोडक्टिव्हिटी लागत होती त्या आता कमी वेळात तयार होतात. सो वी हॅव मोर प्रोडक्टिव्ह टाईम अवेलेबल म्हणजे एक प्रत्येक माणसाला जास्त टाईम अवेलेबल झाला आहे. ह्या टाईममुळं काही बिझनेस ऑपॉर्च्युनिटीज ग्रो होतील असं वाटतंय का, आणि कोणत्या पद्धतीने होतील त्या? ते आपण आत्तापर्यंत प्रत्येक वेळेस बघितलेलं आहे की असं आहे, नवीन टेक्नॉलॉजी येते, त्याच्यातनं नवीन प्रोडक्टिव्हिटी टूल्स तयार होतात. नवीन प्रोडक्टिव्हिटी टूल्समुळे इंडिव्हिज्युअलची प्रोडक्टिव्हिटी वाढते, ह्याच्यात काही डाऊट नाही आहे. आता ती वाढलेली प्रोडक्टिव्हिटी तुम्ही कसं वापरता ते प्रत्येक इंडिव्हिज्युअलवर डिपेंडेंट आहे. तर काही लोक प्रोडक्टिव्हिटी वाढली म्हणून जास्ती काम करतील किंवा आता मी खूपच प्रोडक्टिव्ह झालो आहे, तर एका माणसाचं काम करायचं मी 4 माणसाचं काम करेन आणि त्याच्यातनं मला काय मिळेल ते मिळेल, अशा प्रकारची काही लोकं येतील. काही लोक उलटा पण विचार करतील, माझं जे काम आहे ते मी 4 दिवसाच्या ऐवजी एका दिवसात संपवतो, मग बाकीचे 3 दिवस मी टाईमपास करेन. सो एव्हरीवन विल टेक देअर ओन चॉईस, पण डेफिनेटली प्रोडक्टिव्हिटी वाढते आणि वाढत राहणार आहे. पण त्या लिजरमुळं पण कोणाचा तरी बिझनेस होऊ शकतो. राईट. सर, मी आधीच्या बऱ्याचशा याच्यामध्ये तुमच्या संभाषणात ऐकलं की तुम्ही एका स्किल सेटवरती खूप बऱ्याचदा अंडरलाईन करतात, दॅट इज लर्निंग टू लर्न. आणि मी ह्या कॉन्टेक्स्टवरती हे एकदम आउट ऑफ कॉन्टेक्स्ट आणतोय. त्याचं कारण असं आहे की सर, जेव्हा गोष्टी इतक्या स्पीडनी बदलतात आणि आत्तापर्यंत म्हणजे बऱ्याचशा एक्सपर्ट्सच्या कॉन्व्हर्सेशन्समध्ये असेल किंवा रिसर्च पेपर्समध्ये असेल, तर हे ऐकतोय आम्ही की आत्तापर्यंत ग्रोथ होत आली नाही का, ग्रोथ होत आली, गोष्टी ट्रान्सफॉर्म होत आल्या, पण द स्पीड
थिंग्ज आर ट्रान्सफॉर्म, म्हणजे ट्रान्सफॉर्मेशनचं स्पीड गॅप कमी होत, एक्सपोनेन्शियल आहे. एक्सपोनेन्शियल आहे आणि ते कमी होत चाललंय. सो तेव्हा हाऊ डू आय लर्न टू लर्न? कारण का माझ्याकडे वेळच नाही. म्हणजे पूर्वी एखादी गोष्ट मी जे 10वीत शिकायचो ती मी कॉलेजमधनं बाहेर पडून कामाला येईपर्यंत पण ती उपयोगाची असायची. पण आत्ता मी जे कॉलेजमध्ये शिकतोय ते 3 वर्षानंतर उपयोगी असेल की नाही मला माहिती नाही आहे. सो ॲट दॅट पॉइंट ॲज अ बिझनेस म्हणून पण किती अवघड होत जातं हे. आणि बिझनेस म्हणून मी इंडिव्हिज्युअल एंटिटी म्हणून तर आहेच लर्न टू लर्न, बट ॲज अ बिझनेस हाऊ शुड वी डिझाइन अवरसेल्व्स टू लर्न टू लर्न? सो फर्स्ट थिंग इज की हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला पुढच्या 3 वर्षात, 5 वर्षात, 10 वर्षात काय असणार आहे ते माहीत नाही आहे. तर जेव्हा लागेल तेव्हा जस्ट इन टाईम आपल्याला ती स्किल अक्वायर करावी लागणार आहे. गुड न्यूज आहे हे सगळ्यांसाठी तेच आहे, कारण 20 वर्षानंतर काय होणार आहे ते कोणालाच माहीत नाही आहे. त्यामुळे जो कोणी फिगर आउट करेल त्याला ही विल बी दी एक्सपर्ट ॲट दॅट पॉईंट. सो अशा सिच्युएशनमध्ये प्रत्येकाने काय करावं? प्रत्येकाने हे करावं की मी एफिशियंटली कसं शिकू शकतो हे शिकून ठेवावं. म्हणजे कुठल्याही नवीन गोष्टी शिकायची असेल तर माझी काय स्ट्रॅटेजी आहे ते वापरून मी लवकरात लवकर नवीन गोष्टी कशा शिकू शकेन ह्याच्यावर थोडाफार विचार करून आपली स्वतःची काय स्ट्रॅटेजी असावी, काय टूल्स असावे, कसं तयार करावं हे हा आराखडा तयार ठेवावा. म्हणजे कुठल्याही नवीन गोष्टी आली की मग तुम्ही ती त्याच्यात अप्लाय करायची आणि नवीन गोष्टी शिकू शकाल. पण शिकत राहणं हे अत्यंत आवश्यक आहे. आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी कुठेतरी स्वतःची म्हणजे अगदी इंद्रिय ओपन ठेवणं गरजेचं आहे ना, कारण का हो, आणि फ्रेमवर्क पाहिजे. कसं आहे ना की जेव्हा तुम्ही शिकता ना, तर कसं आहे आपल्या प्रत्येकाची एक मेथड असते. कोणी लोकं पॉडकास्ट ऐकून शिकतात, म्हणजे त्यांना व्हिज्युअल ऐकायला बरं पडतं. काही लोकांना ऑडिओ चांगलं वाटतं, काही लोकांना चार्ट्स हवे असतात, काही लोकांना ग्राफ्स पाहिजे असतात, काही लोकांना माइंड मॅप लागतात. हां, काही लोकांना दुसऱ्यांना शिकवलं की त्यांना लक्षात राहतं की काय असं. मी तुला एक्सप्लेन केलं आणि मला समजतं. असं प्रत्येकाची स्टाईल वेगळी असते. पण माझी स्टाईल काय हे मला माहिती झालं तर मग मला त्याचा फायदा आहे. तर लवकरात लवकर मी कसं लवकर शिकतो ते कळायला महत्त्वाचं आहे. त्यामुळे जेव्हा मी विद्यार्थी आहे तेव्हा मी शाळेत किंवा कॉलेजमध्ये आहे तेव्हा मी वेगळे विषय जेव्हा शिकतो तेव्हा वेगळ्या प्रकारे शिकून कळेल का मला की नाही मला असं शिकलेलं बरं पडेल. हे जर लक्षात आलं तर मग पुढे जेव्हा गरज पडेल तेव्हा मला जर माइंड मॅप लागणार असेल तर मी लवकरात लवकर माइंड मॅप काढून त्या माइंड मॅपकडे बघून मी शिकून घेईन. असं करावं लागेल. सर हाऊ डू यू कीप अप? म्हणजे तुम्ही या गोष्टी सगळ्या कशा, म्हणजे एवढ्या मल्टिपल गोष्टी घडतायत, तुम्हाला पर्सिस्टंट सांभाळायचं आहे, तुम्हाला दियासराला गाईड करायचं आहे, तुम्ही कसं कीप अप ठेवता? नाही, सो एक तर मी डेलिगेट करतो. माझ्याकडे मी पर्सिस्टंट चालवतो असं नाही. माझ्याकडे एक CEO आहे, तो पर्सिस्टंट चालवतो. डियासरामध्ये CEO आहे. प्रत्येक ठिकाणी जेव्हा मी इन्व्हॉल्ड आहे तिथे प्रत्येक ठिकाणी एक फुल टाईम ऑपरेटर असं म्हणा त्यांच्याबरोबर मी काम करतो. त्यामुळे मी डेलिगेशनवरती विश्वास करतो आणि या सगळ्या प्रोजेक्ट्स लोकांकडे डेलिगेटेड आहे. त्याशिवाय मी सुद्धा स्वतःचा शिकायचा प्रयत्न करत असतो. तर त्याच्यामध्ये मला 3-4 स्ट्रॅटेजीज माझ्यासाठी सगळ्यात चांगल्या वाटतात. एक म्हणजे मी लोकांना विचारतो की बाबा तुम्ही समजावून सांगा मला काय झालं आहे. तर असे प्रत्येक विषयासाठी माझे ओळखीचे आहेत जे त्याच्यात खूप डीप असतात. मग त्यांना जाऊन विचारायचं की मित्र असतील किंवा कोणी असेल की बाबा मला थोडं एक्सप्लेन कर आणि मला जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं दे. ते एक झालं. मलाही पॉडकास्ट ऐकून शिकायला बऱ्यापैकी आवडतं. मला असं लक्षात येतं की जे एक्सपर्ट लोकं असतात ते जेव्हा समजावून सांगतात काही गोष्टी, त्या खूपच लवकर मग एकदम क्लिअर होतात आणि खूप फायदेशीर होतात. तर त्या सगळ्या गोष्टी पण मी लोकांच्या म्हणजे एक्सपर्ट जे लोकं आहेत, तज्ञ लोकं आहेत त्यांचे पॉडकास्ट ऐकतो. मला पण माइंड मॅप काढून बऱ्यापैकी असं मला आवडतं की हा रिलेट कशाशी होतो, हा कॉन्सेप्ट या कॉन्सेप्टशी रिलेटेड आहे, मग तो कशाशी येतो. माझ्याकडे एक असं नवीन कुठलं शिकायचं असलं की मी त्याचं एक चित्र बनवतो माइंड मॅपवरती की हे असं रिलेटेड आहे आणि त्याचं रिलेटेड. आणि मग कोणी असं विचारलं की कुठल्यातरी ठिकाणी टॉक द्या वगैरे, तर मग कुठल्यातरी ज्याला मला येत नाही ते मी सांगतो की मी या विषयावर बोलेन. पण मला त्यातलं मग तेवढे महिने असतात 2 महिने 3 महिने, तर मग थोडं प्रिपेअर करायचं. मग पॉईंट वाईज काढून मग समरी कशी करता येईल, मग तसं करून मग मला शिकायला ते जास्ती सोपं पडतं. जेव्हा मला डेडलाईन असते की हे प्रेझेंटेशन या दिवशी या ठिकाणी या लोकांना या विषयावर बोलायचं आहे, मग त्याच्यावरती प्रिपेअर करावं लागतं. मग त्याच्यातून पण मला नवीन शिकायला मिळतं. इफ मे आय आस्क, तुम्ही अशा कोणत्या 3 गोष्टी सांगाल एंटरप्रेन्योरला की ह्या गोष्टी
शक्यतो अवॉइड करा? अवॉइड करा. एक तर इगो, म्हणजे एंटरप्रेन्योरला हे लक्षात यायला पाहिजे की स्वतःच्या इगोचा काही संबंध नाही. कंपनीसाठी जे करायला पाहिजे, कंपनीचं जे भलं आहे ते करणं आवश्यक आहे. ते एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट मी सांगेन लोकांना की कॉर्पोरेट गव्हर्नन्स जे म्हणतो ना, ते कंपनीमध्ये खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती कधीच इग्नोर करू नये. कॉर्पोरेट गव्हर्नन्स म्हणजे कसं की जे स्टँडर्ड प्रिन्सिपल्स असतात, टॅक्सेस भरायला पाहिजे, हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे. लोकांचं कसं ऐकायचं आणि म्हणजे कंपनी आहे, त्याच्यात बोर्ड्स कसे असायला पाहिजे, प्रोसेसेस काय असायला पाहिजे आणि गव्हर्नन्सचे जे काय आपण म्हणतो, ते छोटे उद्योजक किंवा बरेच उद्योजक इग्नोर करतात. ते आपल्याला जसं वाटतं तसं मीच माझा अधिकार मीच ठरवणार, सगळं काही मीच ठरवणार. अशामध्ये कधीच कंपनी पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळे कॉर्पोरेट गव्हर्नन्स हे खूप महत्त्वाचं आहे. या गोष्टी कधीच इग्नोर करू नये. आणि तिसरं कसं आहे ना, यू हॅव टू मॅनेज युअरसेल्फ. तुमचं डोकं शांत ठेवून हे सगळे काम करणं आवश्यक आहे. सो पर्सनल मॅनेजमेंट इज ॲज इम्पॉर्टंट फॉर एव्हरीवन ॲज कम्पेअर्ड टू द कंपनी अँड एव्हरीथिंग एल्स. सो जस्ट टू समराईज 3 गोष्टी मी ज्या सांगितल्या. एक तर सांगितलं की नाही, पर्सनल ग्रोथ वॉज द लास्ट वन. इगो, पर्सनल इगोमध्ये नाही गेला पाहिजे, कारण कंपनीच्या दृष्टिकोनाने आपण काम करायला पाहिजे. कंपनी फर्स्ट असं म्हणू आपण, फ्रॉम द फाउंडर्स पॉईंट ऑफ व्ह्यू. दुसरं की कॉर्पोरेट गव्हर्नन्स आणि तिसरं पर्सनल मॅनेजमेंट, की हाऊ डू आय मेक शुअर दॅट आय रिमेन सेन्सिबल इन टर्म्स ऑफ ग्रोईंग द बिझनेस. सो या 3 गोष्टींमध्ये तुम्ही यू शुड नॉट कॉम्प्रोमाइज. सो तुम्ही मगाशी सांगता म्हणालात की मला जे येत नाही ते मी चार लोकांना जाऊन विचारतो की ते चॅलेंज म्हणून ॲक्सेप्ट करतो. मला असं म्हणून मला असं विचारायला वाटलं की काय गोष्टी अवॉइड केल्या पाहिजेत, कारण सो देअर यू आर कीपिंग युअर पर्सनल इगो असाइड. हे म्हणजे आय नो मी पण नोबडी नोज एव्हरीथिंग ना. कोणाला सगळं माहिती नसतंच ना. आता नवीन कुठलं तरी आलं, आता मी जनरलिस्ट आहे, मी काही कुठल्याच गोष्टीत स्पेशलिस्ट आहे असं नाही म्हणणार मी. कारण मला काही मी एक गोष्ट बसून पूर्ण वेळ नाही बसलेलो. आता मला कुठलं लागलं की मी कुठल्या तरी स्पेशलिस्टकडे जाऊन त्याचं डोकं खातो की मला सांग काय झालं त्याच्यात. बट दिस कमिंग फ्रॉम यू, म्हणजे हे तुमच्याकडून आल्यामुळे हे खूप जास्त माझ्यासारख्या यंग एंटरप्रेन्युअरला हे खूप खूप महत्त्वाची कानटोचणी आहे. कारण का बऱ्याचदा ना काहीतरी छोटंसं काहीतरी मिळाल्यानंतर असं वाटतं की मला यायला लागलं आहे, आणि मला यायला लागलं आहे म्हणलं की मग जरा गडबडू मग प्रॉब्लेम होऊ शकतो. इगो जर मध्ये आला तर मग प्रॉब्लेम होऊ शकतो. सर एक खूप वेगळा प्रश्न विचारतो मी. मी पर्सिस्टंटच्या जेवढ्या बिल्डिंग्समध्ये मी आधी फिल्म मार्केटिंगमध्ये होतो तेव्हाही मी काही बिल्डिंग्सना आय हॅव व्हिजिटेड इट. मला खूप इंटरेस्टिंग गोष्ट जाणवली ती म्हणजे सगळीकडे भारतीय नावं वापरली आहेत, संस्कृत नावं वापरली आहेत, आणि एस्पेशली कॉर्पोरेटमध्ये ना कुठेतरी इंग्लिश, स्पॅनिश आणि इटालियन नावं वापरण्याबद्दल प्रीमियम ह्याच्यात ते कायम वापरलं जातं. पण यू हॅव डेलिबरेटली यूज्ड हे ह्याच्या मागचं कल्चरल रिझन काय आहे, ह्याच्या मागचा व्हॅल्यू रिझन काय आहे, मला समजून घ्यायचं आहे. त्याची स्टोरी अशी आहे की मी एकदा फ्रान्समध्ये अल्काटेलच्या बिल्डिंग्समध्ये गेलो होतो आणि तिथे सगळे फ्रेंच लोकांची नावं होती. जे काय सायंटिस्ट सगळे फ्रेंच सायंटिस्ट होते. आणि तेव्हाच आपली पहिली बिल्डिंग जी होती आमची पाणीनी, ती तेव्हा तयार होत होती 98मध्ये. म्हटलं की अरे सगळे लोक आपले बाहेरचे नावं देतात, आपण आपली नावं का नाही द्यावी. म्हणून मग आम्ही इंटरनल कॉम्पिटिशन केली. सगळी नावं आमच्या घरची जी आहेत ना, ती इंटरनल कॉम्पिटिशनमध्ये लोकांनी सजेस्ट केलेली नावं आहेत. पण अर्थात हा एक रिक्वायरमेंट होती की भारतीय नावं, भारतातली बिल्डिंग्स आहेत, आपण ठेवणार आहे बिल्डिंगची नावं, तर मग आपल्या लोकांची नावं ठेवावी. म्हणून सगळ्या बिल्डिंग्सची नावं सॉर्ट ऑफ भारतीय कॉन्सेप्ट्सवरती आधारित आहेत. जिथे आपल्याला चान्स मिळतो तिथे. अर्थात आम्ही कुठल्या तरी भाड्याच्या बिल्डिंगमध्ये गेलो की मग त्या बिल्डिंगचं जे नाव असेल ते असेल. हे विचारण्याचं मागचं एक कारण पण असं होतं की मगाशी बोलता तुम्ही एक गोष्ट सांगितलीत की जी भारत इकॉनॉमी आहे ती ओपन अप होणार आहे, ती ॲस्पिरेशनल होणार आहे. आणि बऱ्याचदा स्टार्टअप्स असतील, फाउंडर्स असतील, बिकॉज ते कुठेतरी त्या टॉप 1% मधून आलेले असतात. त्यामुळे भारत इकॉनॉमीमध्ये काय तुम्हाला गॅप्स दिसत आहेत आणि कंपनीजनी त्यांना टार्गेट करताना काय विचार केला पाहिजे. मी तुमच्या कंपनीची बिल्डिंगची नावं पण त्याच्यामुळे मला कुठेतरी प्राईड हा मुद्दा दिसतो, ज्याच्यामुळे मलाही जेव्हा पर्सिस्टंटमध्ये मी काम करायला आलो तर मला असं वाटलं की हे दिस स्पीक्स टू मी. हाव फाउंडर्स, मार्केटियर्स नीड टू लुक ॲट भारत इकॉनॉमी विथ देअर पर्स्पेक्टिव्ह, कारण टॉप डाऊन अप्रोचने बघून नाही चालणार आहे ते.
बरोबर आहे. आणि आपल्याकडे जर आपण बघितलं आपले जे लोक आहेत त्यातले सुद्धा आपल्याकडे यंग पॉप्युलेशन आहे. आणि जे मिलेनियल्स आहेत किंवा आपण जे जेन झी जेन काय जे जेन काय अल्फा. म्हणत जेन अल्फा सगळे Yeah. लोक जे यंग आहेत ते ऑलरेडी इंटरनेटबरोबर म्हणजे लहानपणापासून त्यांनी इंटरनेट आणि अशा सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. आणि आपल्याकडे जे टियर 1, टियर 2, टियर 3 सिटीज आहेत त्याच्यामध्ये पण बराच फरक आहे. Yeah. त्यामुळे अंडरस्टँडिंग द मार्केट हे खूप महत्त्वाचं आहे कुठल्याही एंटरप्रेन्योर करता. आणि कुठल्या मार्केटसाठी तुम्ही टार्गेट करताय ते बघणं खूप आवश्यक आहे. आता फॉर एक्झाम्पल आपण एक ऑब्झर्वेशन लोक म्हणतात की जरी जास्तीत जास्त फोनवरती कमांड्स इंग्लिशमध्ये असले तरी कॉन्टेंट कन्झम्पशन हे लोकल लँग्वेजमध्ये जास्त होतं. गुगल्स इज 90% रिजनल लँग्वेजमध्ये इंडियामध्ये. पण जरी तुमचं बटन्स आणि आयकॉन्स सगळे इंग्लिशमध्ये असले तरी जेव्हा लोक गाणी ऐकतात तेव्हा हिंदीमध्ये ऐकतात, जेव्हा सिनेमे बघतात तेव्हा हिंदी बघतात किंवा मराठी बघतात किंवा असं काही. सो हा जो भाग आहे याच्यामध्ये लँग्वेज आणि लँग्वेजचा कसा काय उपयोग होणार आहे ते सगळं खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. फक्त इंग्लिश आणि वेस्टर्न ठेवलं तर ते 10% तुम्हाला मिळतील लोक, पण त्याच्या पुढची लोक त्यांच्याबद्दल थोडा वेगळा विचार करणं आवश्यक आहे. सर खूप खूप धन्यवाद. तुम्ही आम्हाला विविध गोष्टींवरती म्हणजे मग मी सुरुवातीलाच म्हणालो तसं माझं खेळण्याच्या दुकानात आलेल्या मुलासारखं लहान मुलासारखं झालं की जेवढं गोष्टींवरती विचारता येईल तेवढं मी विचारण्याचा प्रयत्न केला, तेवढं समजून घेण्याचा प्रयत्न केला. आय एम शुअर हा पॉडकास्ट बऱ्याचशा यंग एंटरप्रेन्युअर्सना, बडिंग एंटरप्रेन्युअर्सना किंवा अगदी जे आत्ता जॉब करतात त्यांच्यासाठीही हा नॉलेज गेन एपिसोड असणार आहे. आणि तुम्हाला कोणत्या अजून गोष्टी समजून घेण्याची इच्छा आहे, कोणत्या गोष्टींवरती आम्ही बोलावं असं वाटतंय, कोणत्या उद्योगांवरती आम्ही नवव्यापारमध्ये प्रकाश टाकावा असं वाटतंय, ते प्लीज आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा. सर खूप खूप धन्यवाद. थँक्यू. मजा आली तुझ्याशी बोलण्यात आणि विश यू ऑल द व्हेरी बेस्ट. थँक्यू सर. धन्यवाद. लो बसावा.